लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. कमेंट करा, कुठून आहात सांगा. जॉईन व्हा कोकणची प्रीती या चॅनलला. गुरुनाथ दादा म्हणताय हाय ताई. हाय गुरुनाथ दादा, नमस्कार, स्वागत आहे. जेवलात का गुरुनाथ दादा? पटापट कमेंट करा. हो, आता जेवण झालं दादा म्हणताय. काय होतं दादा आज स्पेशल तुमच्याकडे? गुरुनाथ दादा काय होतं स्पेशल आज? गुरुनाथ दादा तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलला जॉईन नाही झाला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापट कमेंट करा सर्वांनी कोकणची प्रीती या चॅनलला. एक लाईक झाला आहे. एक नंबरला लाईक डाऊन. थँक्यू. थँक्यू गुरुनाथ दादा. गुरुनाथ दादा कोकणची ताई या चॅनलला जॉईन व्हा. त्यामध्ये माझे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की पहा. पटापट कमेंट करा. गुरुनाथ दादा म्हणतात हाय. गुरुनाथ दादा हाय. मडकी वगैरे बनवून झाली का तुमची? गुरुनाथ दादा मडकी वगैरे बनवल्यात का? हो चालू आहेत. ओके, चालू आहेत का? वा वा वा, छान काम चाललंय मग. पटापट सर्वांनी कमेंट करा. पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलला कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती. तसेच महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आहे अजून कोणी का सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं कोणी आहे का? नक्की सांगा. पिस्ता आहे पण तुटतच नाहीये. दात तुटायचा माझा. कोणाचे दात स्ट्रॉंग आहेत का माझ्यासारखे? पटापट लाईव्हला जॉईन व्हा. पिस्ता खायला या. जम्मू काश्मीर मधली पिस्ता. मंडळी कमेंट करा. कुठून बोलताय हेही सांगा. कमेंटच येत नाहीये तुमच्या.
कमेंट तो नहीं आ रही भाई, क्या हुआ? का कमेंट येत नाहीये? कमेंट करा ना, तरच आपण बोलू शकतो. आपल्या इकडे पिस्ता कसे किलो आहेत? कोणी सांगू शकतं का महाराष्ट्रात पिस्ता कसे किलो आहेत? कमेंट करून सांगा नक्की मला. कोणीच बोलत नाही बाई, काय हा प्रकार? मी मेसेज बोलते बोलते पण काय मेसेज येत नाहीये. सर्वजण जेवलात का? प्रशांत दादा म्हणतात कोकणची प्रीती लाईव्हवर त्यांचं स्वागत करत आहे. धन्यवाद प्रशांत दादा, तुमचंही कोकणची प्रीती या लाईव्हवर स्वागत आहे. हे लाईव्ह कोणाचं आहे? एक मिनिट, मी आली, येते मी पटकन. पटापट कमेंट करून सांगा मला, तुम्ही कुठून कुठून लाईव्ह पाहताय. प्रशांत दादा जेवलात का? माझंच माझ्या लाईव्हवर स्वागत करताय, खूप छान, मस्त. हे पण करायला पाहिजे. नाहीतर मी सर्वांचं स्वागत करते, माझंच कोणी करत नाही. हे सकाळी लाईव्ह लेट घेतली होती का? सकाळी लाईव्ह मी घेतलेली दादा, पण फेस लाईव्ह नव्हती. पटापट कमेंट करून सांगा कुठून पाहताय लाईव्ह. नुसती बडबड सुरू असते. कोणाची दादा नुसती बडबड? प्रशांत दादा, मी ढगातून. दादा कोणाची गडबड सुरू असते नुसती असं म्हणताय? पटापट कमेंट करा आणि चला आता आपण एक गेम खेळतोय, मराठी कोडी सोडवण्याचा. पटकन या. जेवण झाले का? हो दादा, जेवण बनवलंय, जेवायचं आहे आता. परी आणि मिस्टर येतील, त्यानंतर आम्ही जेवणार. तुम्ही जेवलात का? येऊ का नको जेवायला? या की, या या या. वायफाय
मायरा. पटापटा कमेंट करा आणि लाईक करा चॅनलला. कोण विचारू का? पाऊस नाही, वारा नाही, रान कसे हिरवे. पाऊस नाही, वारा नाही, रान कसे हिरवे. कात नाही, चुना नाही, तोंड कसे रंगले. पटकन कमेंट करून सांगा. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. चुना नाही, कात नाही, तोंड कसे रंगले. नक्की कमेंट करून सांगा मला. पटापटा कमेंट करा सर्वांनी. कमेंटच येत नाहीये मला. कमेंटच येत नाहीये कोणाच्याच. पटापटा कमेंट करा. विक्रम दादा म्हणते नमस्कार दीदी. नमस्कार विक्रम दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? आज आपलं वायफाय नीट चालत नाहीये त्यामुळे लय प्रॉब्लेम होतोय. दादा विक्रम दादा, पुण्याला कसं वातावरण आहे? पुण्याला कसं वातावरण आहे नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक करा चॅनलला. थँक्यू विक्रम दादा लाईक केल्याबद्दल. पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा मंडळी. आज काय थांबलात का? कमेंट करतच नाहीये. 13 मिनिटं झाली, 3 लाईक आहेत फक्त. माझी नुसती बडबड असते. माझी कशी बडबड? मी बडबडणार नाही तर लाईव्ह मध्ये सांगणार कसं सांगा. विक्रम दादा जेवलात का? विक्रम दादा म्हणतात वातावरण चांगलं आहे दीदी. ओके, वातावरण चांगलं आहे का? पाऊस पडतोय का? त्या दिवशी कोकणात पाऊस पडला मध्ये मध्ये. काही ठिकाणी पडला, काही ठिकाणी पडलाच नाही. मंडळी पटापटा कमेंट करून सांगा कुठून आहात तुम्ही, लाईव्ह कुठून पाहताय. पाऊस नाही दीदी. ओके,
आमच्या कोकणात तर पडलेला थोडा थोडा पाऊस. पटपटा लाईव्हला सर्वांनी जॉईन व्हा. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे, कात नाही, चुना नाही, तोंड कसे रंगले. आन्सर द्या बघू कोणाला येतोय. कोणाला येते हे आन्सर याचं. भगवान दादा म्हणतायत हाय कोकणची प्रीती. कसे आहात? मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? भगवान दादा तुम्ही कसे आहात? प्लीज सर्वांनी लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. कोकणची प्रीती कसे आहात? विक्रम दादा म्हणतात मी पुण्याहून बोलतो दीदी. ओके दादा, पुण्याला पण वातावरण थंड असेल ना थोडस. भगवान दादा म्हणते मस्त आहे. काय क्वेश्चन आहे? पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. आवाज येत नाहीये दादा. एक प्रॉब्लेम आहे की वायफाय नाहीये ना, त्यामुळे आवाज येत नाहीये. वायफाय नीट चालत नाहीये, त्यामुळे येत नाहीये आवाज. अनिल दादा म्हणते ताई साहेब नमस्कार. हो, अनिल दादा म्हणते लाईक डन. थँक्यू अनिल दादा, थँक्यू सो मच. अनिल दादा जेवलात का? जेवलात का अनिल दादा? भगवान दादा वायफाय नाही चालत आहे, त्यामुळे आवाज येत नाहीये. हो झाले जेवण. कशी आहेस तू? मी मस्त आहे अनिल दादा, मी मस्त आहे. आज काय स्पेशल होतं दादा? आज जेवणामध्ये काय स्पेशल? पटापट कमेंट करून सांगा मला. मी एक विचारू का कोडे? हा विचारा विचारा विचारा. रोज वाढते, रोज कमी होते, पण दिसत नाही. सांगा बरे काय ते? भरती नाही, भरती तर दिसते. वय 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 नाही. आरती यादव. हाय दीदी जी. हाय आरती दीदी, नमस्ते. कैसे हो आप? आरती दीदी कैसे हो? खाना खा लिया? प्लीज डबल टॅप आरती दीदी. अनिल दादा म्हणतात बोल. नाही, अजून कोणाला आन्सर येते का? रोज वाढते, कमी होते, पण दिसत नाही. सांगा पाहू काय ते. कोणाकोणाला येते आन्सर?
आरती दीदी बोली आप कैसे है दीदी। हाँ दीदी मैं मस्त हूँ। आप इधर आ नहीं रहे हो, कहाँ गए हो? दिख ही नहीं रहे हो, छुट्टी गए क्या दीदी? अनिल दादा काय असू शकतं, रोज वाढते आणि कमी पण होते. वजन नाही, वजन कमी होत नाही ना. लाईटीचं बिल नाही सांगते का सांगू? हा सांगा सांगा. लखनऊ में हूँ. लखनऊ में हूँ. ओके ओके, लखनऊ में गए हो. अनिल हे रोज वाढते आणि कमी होते, पण ते म्हणजे तापमान बरोबर. राइट राइट राइट. सॉरी आरती दीदी, मुझे लगा इधर वाली आरती दीदी बात कर रही है, मुझे लगा. हाँ दीदी जी, ओके ओके. मुझे लगा इधर एक आरती दीदी है ना, वो बात कर रही है. अनिल दादा म्हणताय नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज कोण येतच नाहीयेत दादा, सगळे हरवले सगळे. पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. आरती दीदी बोले मैं दिवांश क्यों में. हाँ अभी अभी याद आया, मुझे लगा कि वही पीछे वाली एक दीदी है वो बात करिए. पटापट कमेंट करा सर्वांनी. दिवांश कैसे है दीदी? दिव्यांश ठीक है? ओके. प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टॅप प्लीज. पटापट कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रिया या चॅनलला लाईक करा. आणि कोकण आहात तुम्ही सर्वजण, कमेंट करा. कोकणातलं कोणी आहे का? शिमग्याला जायचं का? शिमग्याला कोकणात कोण कोण जातं? शिमग्याला कोकणात कोण कोण जातंय? कमेंट करून नक्की सांगा मला. कोण कोण चालला? कोण कोण जात आहे शिमग्यात?
माझ्या काळ्या निळ्या पाकरा रे माझ्या काळ्या निळ्या पाकरा भरले तुझ्या माहेरा माझ्या माहेरा. प्लीज पटापट लाईक करा आणि कोकणात नक्की सांगा. आणि शिगम्यात कोण कोण जाता गावात नक्की सांगा. कोकणातला कोण असं काय सर, कोण कोण असत तर नक्की सांगा. आमका तर आता शिगम्यात जाऊ गावनाच नाही. शिगम्यात आम्ही कमी असतो, कधीतरी गेलो तर अरे जाऊ कसं काय खाऊ ना नेहमीच झाला. चला मंडळी, आज काही कोण बोलत नाही यात, निघते मी, लाईव्ह संपवते आता. 5 मिनिटात लाईव्ह संपते आपलं आता.